हॅलो नमस्कार, सीमा रेसिपीमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे। आज मी करते चॉकलेट आईस्क्रीम। तर यासाठी मी इथं मोरडे कंपनीचं चॉकलेट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पाव कप दूध आणि अर्धा कप साखर घालते आणि हे मिश्रण मी गरम करून साखर वितळेपर्यंत गॅसवर ठेवते आणि चांगली साखर वितळल्यानंतर हे आपलं मिश्रण तयार होईल। तर हे असं साखर वितळण्यासाठी ते एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे ही साखर वितळते। आता हे मिश्रण चांगलं तयार व्हायला लागलेलं आहे। तर आपण आता चॉकलेट आईस्क्रीमच्या पुढील कृतीकडे वळूया। तर इथं मी ट्रोपोलाइट कंपनीचं व्हिप क्रीम घेतलेलं आहे। तर आता हे व्हिप क्रीम मला बीटरच्या साहाय्यानं व्हिप करायचे। तर आता मी इथं एक कप भरून व्हिप क्रीम घेते आणि हे चांगलं फ्लफी होईपर्यंत फेटवून घ्यायचे। तर आता मी हे बीटरच्या साहाय्याने बीट करते। तर 5 ते 7 मिनिटं हे आपल्याला करायचे। छान असं मिश्रण हे तयार झालेलं आहे व्हिप क्रीमचं। तर यामध्ये मी आता चॉकलेटचं जे सिरप तयार केलेलं आहे ते यामध्ये मिक्स करते आणि ते चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे। हे आईस्क्रीमची अगदी सोपी आणि सुलभ अशी कृती आहे आणि आईस्क्रीम हे असं आहे की सर्वांनाच ते आवडतं। लहान मुलांना जास्त आवडतं, पण आईस्क्रीम न आवडणारा दुर्मिळच आहे, नाही का? तर असं हे आईस्क्रीम आज मी बनवते। तर फार सोपी कृती आहे। आता हे मिक्स करून घेते मिश्रण मी आणि हे सेट व्हायला दुसऱ्या काचेच्या बाउलमध्ये मी ठेवते आणि हे आईस्क्रीम आपल्याला फ्रीजच्या चिलरमध्ये 7 ते 8 तास आपल्याला ठेवायचे। आता हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे। आता मी हे एका बाउलमध्ये सर्व करते। फार सुंदर हे आईस्क्रीम होतं, क्रिस्टल वगैरे काही होत नाही। आणि थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ। रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। थँक्स फॉर वॉचिंग सीमाचा रेसिपी। थँक्यू।